नमस्कार मित्रांनो, अरुण टलवर या यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुण शिंगारे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला यासाठी इन्कम टॅक्सच्या नवीन वेबसाईटवर यायचं आहे. लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यानंतर लिंक आधार या दुसऱ्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे आपल्याला पॅन नंबर, आधार नंबर आणि आधारवर असलेला आपलं संपूर्ण नाव इथं आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली टिक मार्क करून सबमिट करून द्यायचं आहे. मित्रांनो, अगदी सोपी पद्धत आहे आधारला पॅन लिंक करण्याची. त्यानंतर मित्रांनो, पॅन कार्ड आधार कार्डला लिंक झालं आहे की नाही याचं स्टेटस चेक करण्यासाठी तिसरा ऑप्शन लिंक आधार स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचं. यानंतर इथं आपल्याला आपलं पॅन कार्ड आणि आधार कार्ड नंबर त्यात टाकून व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचे. तर मित्रांनो, हे केल्यानंतर आपल्या समोर एक मेसेज येईल. तर या पद्धतीचा असा मेसेज येईल, युअर पॅन, आपला पॅन नंबर आणि लिंक टू आधार नंबर असा मेसेज जर दाखवला मित्रांनो तर आपलं पॅन कार्ड हे आधार कार्डला लिंक झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपण आपलं या नवीन पोर्टलवर पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करून घ्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.